मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी बऱ्याच दिवसापासून उपोषण चालू आहे। या प्रसंगी एकच सांगीन, माघ ज्यावेळेला एसीबीसी मधून आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका चालली होती त्यावेळेला सभागृहामध्ये मी होतो आणि सभागृहात नागपूर मध्ये जवळपास 5 लाख मराठा समाजाचे लोक जेव्हा आरक्षणाच्या भूमिकेसाठी नागपूरच्या विधानसभेच्या सभागृहाच्या समोर उभे होते त्यावेळेला सभागृहामध्ये आमदार लोक हे नॉनव्हेज गप्पा मारण्यामध्ये बिझी होते हे मी पाहिलेलं आहे। आणि म्हणून मराठा समाजाचं सातत्याने अपमान होत असल्याचं मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो। तथापि माझं स्पष्ट मत आहे की जर मराठा आरक्षण यावेळेला पुन्हा तशा पद्धतीने चकवा देऊन निवडणूक काढून घेण्यापुरतं असेल तर याची किंमत राजकीय पक्षांना मोजावी लागणार आहे। आता मुळातच टिकणारे आरक्षण हे दिल्याशिवाय आता मराठा समाजाचे लोक सुट्टी देणार नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे। जे नॉनव्हेज गप्पा मारतात ज्यावेळेला 5-5 लाख लोक सभागृहाच्या बाहेर उभे असतात अशा लोकांकडनं अपेक्षा करायची तरी काय। म्हणून मी एकच सांगतो, पाप दाखवण्याचं श्राद्ध घाला निवडणुकांच्या पूर्वी, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र होणार आहेत। मराठा आरक्षण टिकाऊ, मागच्या सारखं एसीबीसीचं टिकाऊ नाही तर टिकाऊ, जर दिलं इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता तर ठीक, नाही तर ह्याची किंमत या निवडणुकांमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला मोजावी लागेल याच्यात कुठलीच शंका नाहीये। थँक्यू। वैयक्तिकरित्या माझं मत मी मांडतोय, मी परत सांगतो माझं वैयक्तिक मत मांडतोय, हे आंदोलकांचं मत असेलच असं नव्हे, माझं वैयक्तिक मत, मी पुन्हा पुन्हा 3-3 वैयक्तिक शब्द मांडतोय, माझं वैयक्तिक मत असं आहे की आरक्षणाची पार्लमेंटमध्ये मर्यादा वाढवल्याच्या शिवाय आरक्षण टिकणार नाही। आणि जे हे म्हणतायत की अशा पद्धतीने काहीतरी होऊ शकतं तर फक्त ती भांडणं लावण्याची कामं आहेत आणि ते होणार नाही, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला 5 लाख मराठा समाजाचे लोक विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेर आंदोलन करत असतात त्यावेळेला सभागृहामध्ये खास करून मराठा समाजाचे आमदार हे नॉनव्हेज गप्पा मारत असतात हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे। त्यामुळे मराठा समाजाच्या ना आमदारांची कोणाला भीती वाटते ना मराठा समाजाच्या लोकांची कोणाला भीती वाटते। आणि म्हणून मुळातच मला नाही वाटत की ओबीसी मधून किंवा अशा पद्धतीने काही गोष्टी होऊ शकतात, याला एकच मार्ग आहे की मर्यादा वाढवणे, याच्या पलीकडे दुसरा मार्ग नाहीये। आणि पुन्हा मी सांगू इच्छितो की पार्लमेंटमध्ये ओपनच्या लोकांना देशभरामध्ये 20% आरक्षण जर वाढवून दिलं नाही, ज्याच्यामध्ये आमचा मराठा समाज महाराष्ट्रात असेल, राजस्थानमधले काही समाज असतील, गुजरातमधले काही समाज असतील, जर हे नाही केलं तर माझं स्पष्ट मत आहे की जे ओपनचे लोक असतील, मराठ्याच्या पोटचे असतील, त्यांनी यांना चुकून पण मतदान करू नये आणि यांना त्यांची जागा दाखवावी, कारण जोपर्यंत मराठा समाजाची भीती वाटत नाही तोपर्यंत साले हे काही करणार नाहीत। इतके दिवस झाले उपोषण चालू आहे, माणूस मरायला टेकलाय तरी यांना लाजा वाटत नाहीत। त्यामुळे मी एकच माझं वैयक्तिक पुन्हा पुन्हा सांगतो, वैयक्तिक मत मांडतो, मर्यादा वाढवावी लागेल येणाऱ्या काळामध्ये। लोकसभेच्या अगोदर मर्यादा वाढवली आणि आरक्षण दिलं तर ठीक, नाही तो मराठा समाज यांना उद्ध्वस्त करून टाकल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत तो उद्ध्वस्त करणार नाही तोपर्यंत यांची पण डोकी ठिकाणावर येणार नाहीत।
5-5 लाख लोक बाहर बसता नॉनव्हेज गप्पा मारने की हिम्मत होणार नाही आणि चुपचापपणे सरेंडर होतील। बाप दाखवून त्या श्राद्ध घाला असं मी सर्व राजकीय पक्षांना सांगतो, नाही तर तुम्हाला कोणीही सुट्टी देणार नाही। लांगुल चालन बोल बच्चन तोंडाला पाणी पुसतं बस झालं। धन्यवाद। गंभीर प्रकरण आहे आणि म्हणूनच मी पोटतिडकीने बोलतोय। माझा माणूस मरायला आला तरी साले अजून चर्चा चालली आहे, काय पाहिजे तरी काय घडणार? अक्का महाराष्ट्र मरायला आला तरी यांना काही वाटत नाही। म्हणूनच सांगतोय की बाप दाखवणे त्या श्राद्ध घाला हे सर्व राजकीय पक्षांना बोलतोय मी। जर मर्यादा वाढून आरक्षण दिलं तर ठीक, नाहीतर ठोकणार तुम्हाला आम्ही निवडणुकांमध्ये। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।